मतदारसंघ पुनर्रचने विधेयकामुळे वातावरण सध्या तापलेलं आहे। नारी शक्तीचं भवितव्य इंडियामधल्या एकजुटीवर अवलंबून आहे। महिला आरक्षण आणण्याच्या पद्धतीला विरोध आहे। इंडिया आघाडीच्या बैठकीनंतर काँग्रेसने ही भूमिका घेतली। तर दिल्लीमध्ये काल इंडिया आघाडीची महत्त्वाची बैठक पार पडली आणि यामध्ये संसदेमध्ये आज येणाऱ्या 3 विधेयकांसंदर्भात चर्चा झाली। बैठकीमध्ये 107व्या घटना दुरुस्ती विधेयकाला विरोध करण्याची रणनीती ठरलेली आहे, अशी सध्या माहिती मिळते। महिला आरक्षणाचा मतदारसंघ फेररचनेशी जोडणाऱ्या घटना दुरुस्तीला विरोध करण्याचा निर्णय या बैठकीत झालाय आणि या बैठकीमध्ये राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे, संजय राऊत, सुप्रिया सुळे यांच्यासह इंडियाचे अनेक खासदार उपस्थित होते आणि त्यामुळे आता 3 दिवसाच्या अधिवेशनामध्ये विधेयक हे मांडलं जाणार आहे आणि त्या संदर्भात विरोधक काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं आहे।